छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत। जगातली सर्वात सोपी फक्त 2 स्टेपमध्ये बनणारी अतिशय चविष्ट अशी दम चिकनची रेसिपी आज आपण पाहणार आहोत। मोजकेच साहित्य व कुठलाही पसारा न घालता बनवलेले हे चविष्ट चिकन तुम्ही जर एकदा खाल्ले तर हॉटेलची चव सुद्धा तुम्ही विसरून जाल। चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका। चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आपल्याला। त्यानंतर आपण ह्यामध्ये आता मसाले ॲड करणार आहोत। यासाठी इथे आधी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे मी। त्यानंतर 1.5 चमचा लाल तिखट, तुमच्या घरातलं कोणतंही लाल तिखट तुम्ही यामध्ये घातलं तरी चालेल, किंवा मालवणी मसाला जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर मालवणी मसाला घातला तरी देखील चालेल। त्यानंतर 1 चमचा रेड चिली काश्मीरी पावडर, त्यानंतर अर्धा चमचा धना जिरा पावडर, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि त्यानंतर आपण घालणार आहोत 1 चमचा आलं लसूण किसलेलं घेतलेलं आहे इथे मी, आणि नंतर 2 हिरव्या मिरच्या मधून कट केलेल्या आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। त्यानंतर आता ह्यामध्ये आपण 2 भाजलेले कांदे आपण इथे घेतलेले आहेत ते घालणार आहोत। 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, तुमच्याकडे जर मीडियम साईजचे असतील तर तुम्ही 3 घेतले तरी देखील चालतील। त्यानंतर आता आपण ह्यामध्ये घेणार आहोत अर्धी वाटी दही। दही व्यवस्थित आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला फेटून घालायचं आहे। अशा पद्धतीने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे दह्याला, आणि हे दही आता आपण त्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे। त्यानंतर आता इथे जाईल 3 मोठे चमचे तेल। आपण 2 स्टेपमध्ये हे चिकन बनवणार आहे, त्यासाठी आपण आधीच इथे तेल घातलेलं आहे। त्यानंतर हात व्यवस्थित स्वच्छ धुवून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने, अशा पद्धतीने। आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ। इथे मी 1 चमचा मीठ घातलेलं आहे। त्यानंतर हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने, आणि आपल्याला हे चिकन व्यवस्थित साईडला लावून ठेवायचं आहे आणि मध्ये थोडी जागा ठेवायची आहे। यासाठी आपण ह्यामध्ये वाटी ठेवणार आहोत। आपल्याला दम चिकन बनवायचं आहे, तर आपण दमचा फील आणण्यासाठी इथे आपण कोळसा घेतलेला आहे। ह्या कोळशाला आपण 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसवर अशाच पद्धतीने ठेवायचा आहे। आणि आता आपण जे मध्ये जागा ठेवली होती त्यामध्ये आपण अशा पद्धतीने वाटी ठेवायची आहे मधोमध, आणि जो आपण कोळसा गॅसवर ठेवून जो भाजून घेतला होता तो कोळसा आता आपण ह्या वाटीच्या मध्ये ठेवणार आहोत। अशा पद्धतीने ठेवल्यानंतर आता ह्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालणार आहोत। तेल किंवा तूप घातलं तरीही चालेल। आता आपण 1 चमचा तेल घालूया, आणि हे तेल घालून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे। अर्धा तासासाठी हे आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया। इथे आपला अर्धा तास झालेला आहे। आता आपण सेकंड स्टेप करूया। फर्स्ट स्टेप आपली करून झालेली आहे। आता आपण सेकंड स्टेपमध्ये ही वाटी काढून टाकायची आहे, आणि ज्या भांड्यामध्ये आपण चिकन करणार आहोत त्या भांड्यामध्ये हे चिकन आपण ओतून घ्यायचं आहे। मी इथे टोपामध्ये चिकन बनवत आहे, म्हणून हे टोपामध्ये मी काढून घेतलेलं आहे चिकन। ह्याच्यामध्ये मी कोणतंही पाणी ॲड केलेलं नाही आहे, फक्त जे आपण मॅरिनेट केलेलं आहे तेच आपण ह्या टोपामध्ये ओतलेलं आहे। आणि आता ह्यामध्ये आपण फक्त 1 चमचा तूप घालणार आहोत, आणि हे तूप घालून झाल्यानंतर ह्याच्यावर आपण कोणत्याही प्रकारचा फॉईल पेपर किंवा अशा प्रकारे कापड लावायचा आहे, आणि त्यानंतर एखादं झाकण ठेवून किंवा एखादं ताट ठेवायचं आहे वरती। इथे मी झाकण ठेवलेलं आहे, ते प्रेस करून घ्यायचं आहे, आणि जे लीडचं जे वरती ओपन भाग दिसतोय तिथेही मी एक पेपर लावून ते बंद केलेलं आहे।
ओपन भाग आहे तो. आणि आपण हे चिकन बारीक गॅसवर 15 मिनिटासाठी शिजू देणार आहोत. गॅस एकदम आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. इथे कोणतीही वाफ जाणार नाही यासाठी आपण हे केलेलं आहे, कारण का आपण दम चिकन बनवत आहोत. आता 15 मिनिटासाठी स्लो फ्लेमवर आपण हे चिकन होऊ द्यायचं आहे. त्यानंतर 15 मिनिटानंतर तवा आपला चांगला गरम घ्यायचा आहे आणि ह्या गरम तव्यावर आपल्याला हे चिकन अर्धा तासासाठी शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ही लो फ्लेमवरच ठेवायची आहे. एकूण 45 मिनिटानंतर आपलं हे चिकन बनवून तयार होतं. बघा, आपले 45 मिनिटं झालेली आहेत. आधी एकदाही आपल्याला हे चिकन खोलून बघायचं नाही आहे. यामध्ये मी कोणतंही पाणीही ॲड केलेलं नाही आहे. तरी देखील आपल्या चिकनला किती छान असा रस्सा सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने दम चिकन नक्की करून बघा. एकदम सोपी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा या रेसिपीला. आणि चॅनललाही अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा.